नमस्ते सर्वांना. आता मी डॉक्टरकडे चालली आहे फॉलोअपसाठी. माझी ट्रीटमेंट चालू होती ना, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे मला बरं नव्हतं. तर आता मी डॉक्टरकडे चालली आहे, फॉलोअपसाठी बोलवलं आहे. तर चला आपण जाऊया. आणि इकडे बघा आता मंडपसुद्धा आहे, नवरात्रीसाठी देवीसुद्धा बसली आपल्या इथे. हे तुमच्या इकडेच गरबा खेळतात? हां इकडेच. आणि देवी कुठे बसली आपली? इकडेच. हे बघा इकडे झूम केला की तिकडे आहे ना बाजूला. आणि दरवर्षी देवी बसते 9 दिवस. आणि इकडे मोठा गरबा होतो? हां रोज. काय केलं डॉक्टरनी? विटॅमिनचं इंजेक्शन दिलं आणि परत ब्लड टेस्ट केलंय, उद्या रिपोर्ट होईल. झालं डॉक्टरचं ट्रीटमेंट? काय सांगितलं डॉक्टरनी? काय ना, आराम करायला सांगितलंय, गोळ्या थोड्या चालू आहेत आणि उद्या परत रिपोर्ट घ्यायला बोलवलंय. आणि इंजेक्शन दिलं? हां विटॅमिनचं इंजेक्शन. आणि मग विक्रोळीच्या घरी कधी येणार आहे तू? नवरात्रीत येईल. नवरात्रीच्या म्हणजे 2 दिवस तरी येशील ना अगोदर? आज कसा 4th-5th दिवस आहे ना काहीतरी? कसं परत इकडे काय त्रास झाला तर परत इथे. आणि आता रिपोर्ट काढले ते उद्या, आता 11 वाजता येते उद्या रिपोर्ट येणार. आता आपण ब्लड दिलंय है ना, केलं त्यांनी. तर फॉलोअप आहे म्हणून 2 दिवस थांबली आहे, नाही तर ती आजच आली असते. अजून तुला काय मेसेज द्यायचा आहे? हां मी कमेंट वाचत होती, सगळेच कमेंट मी वाचते तसे. तर असं बऱ्याच जणांना वाटतंय की काही प्रेग्नन्सी रिलेटेड काय आहे का म्हणून मी माहेरी वगैरे आली आहे. तर असं काहीच नाही आहे. नॉर्मल माझी तब्येत बिघडली म्हणून मी इकडे आईकडे आली आहे. आणि कसं आई पण तिकडे आजारी आहे. मग परत कसं सगळे असं आजार पण घरी घरी सगळे असणार तर एकमेकांकडे बघून अजून आजारी होणार. बेटर की आई माझी इथे काळजी घेत होती, तिकडे हे आईची काळजी घेत होती. आता मी बरी होईन, आता झालीच ऑलमोस्ट बरी. मग मी विक्रोळीला येणार आणि नक्की तुम्हाला मी लवकरात लवकर विक्रोळीच्या घरी दिसणार. तुला ह्याच्या अगोदर मी भेटायला आलो होतो? हां तुम्ही आलेले, पण त्या दिवशी व्हिडिओ नाही काढला ना? हां तेव्हा मी व्हिडिओ नव्हता काढलेला. कसं म्हणजे मी पण आजारी होती, सगळं घरातलं ॲटमॉस्फिअर जरा बरोबर नव्हता, मला घेऊन सगळेच काळजीमध्ये. तर शूट बीट करणं बरोबर वाटत नव्हतं आम्हाला तेव्हा, म्हणून यांनी मला तेवढी प्रायव्हसी दिली. त्यांना कॅमेराच आणला नव्हता. हां कॅमेरा पण मेन आणला. आता पण आणला नाही? हां म्हणून मोबाईल म्हणून शूट करता. आता पण आणलं नाही, उलट मी यांना बोलली की शूट करा करून. चला आता बाय बाय बोल सर्वांना. बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. सर्वांनी काळजी घ्या, नवरात्री एन्जॉय करा, मस्त गरबा दांडिया सगळं खेळा. वर्षातून एकदाच नवरात्री सण येतो. मला नाही खेळता आलं पण माझ्या निमित्ताने तुम्ही खेळा. काय गरबा कोण कोण खेळत आहे बघूया. आता दरवाजा कोण. आणि आज आमची शूटिंग मोबाईलने चालू आहे. दिलू काय करते? त्यात पण तुला ज्यूस आणलाय, ज्यूस. आमचं नवीन सेटअप बघा, इकडे बेड आहे आणि दिवाण इकडे आहे ना. हे ज्यूस घे, ज्यूस. तेच कसला ज्यूस आहे सांग? अनार तुम्हा दोघांना. नमस्ते सर्वांना. आत्ताच बघा मी काजलच्या घरी जाऊन आलो, काल जाऊन आलो ॲक्च्युली. आणि आजचा आपला दिवस आहे आणि आजचा कलर आहे आपला येलो. आणि आता कसं नवरात्रीचं फंक्शन आहे, नवरात्रीची आपली वेळ आहे, नवरात्रीचे आपले बाहेर आपले एवढे सर्व देवी बसलेले आहेत. तर आता मी तुम्हाला एक असा धार्मिक ॲप दाखवतो आहे जे वापरून ना तुम्हालाही आवडेल. आता बघा या स्क्रीनवरती तुम्हाला ॲप मी डाउनलोड केलेलं आहे प्ले स्टोअरवरून. आणि या ॲपचं नाव आहे श्री मंदिर ॲप. ह्याच्यामध्ये काय होतं बघा, आपले देवी माता आहे, त्याच्यात आपण काही करू शकतो. सर्वात आधी आपण बघा ते आपण आरती दाखवू शकतो. बघा जे तुम्हाला दिसतंय किती छान प्रकारे. फक्त एक बटन दाबायचं आरती, एक बटन दाबलं की असे बघा फ्लावर्सही पडतात तिकडे. आणि आपल्याला कधी कधी असं वाटतं ना की आपल्याला शंख आवाज ऐकायला असं आवडतं ना, तर इकडे बघा किती छान आवाज आला. तसंच ह्या ॲपमध्ये तुम्ही बघू शकता इकडे पंचांगचा ऑप्शनसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही इकडे आपलं पंचांग बघू शकता, आपल्याकडे त्याच्यामध्ये त्याची माहिती घेऊ शकता. श्री मंदिर ॲपमध्ये तुम्ही दिवसाची सुरुवात आपली चांगले त्याच्यात जे मंत्र आहेत ते ऐकून करू शकतात. ह्या ॲपमध्ये जे पंचांग आहे त्यामधून आपण तिथीचीही माहिती घेऊ शकतो. आणि त्यासोबत शुभ मुहूर्त, राशीफळ, राहू काल आणि पक्षाची माहिती घेऊन आपण आपल्या कार्यालाही पूर्ण करू शकतो.
श्रीमंदिर ॲपचा हा मोठा फायदा आहे की तुम्ही घरीच बसल्या नाही तर तुम्ही कुठेही बसून आपल्या इष्टदेवताची आराधना आणि भक्ती करू शकता. तुम्ही इकडे राशीफल बघू शकता, आपली रास काय आहे आणि आज राशीमध्ये काय आपल्याला सांगितलेलं आहे. त्यासोबतच तुम्ही इकडे साहित्य, सुविचार, समजा इकडे असे सुविचार सर्व दिलेले आहेत. तुम्हाला असं आपल्या मित्रमैत्रिणीला व्हॉट्सअपवरती किंवा सोशल मीडियावर शेअर करायला आवडत असेल तर तुम्ही इथूनही शेअर करू शकता. त्यासोबतच इथे गीताचे श्लोक आणि वेगवेगळे तुम्ही पहिले माहिती आहे महाभारत आणि इकडे रामायण आहे, म्हणजे सर्व व्हिडिओजसुद्धा इकडे आहे. तुम्ही क्लिक करून सर्व व्हिडिओजही पाहू शकता. आणि या ॲपमध्ये विष्णू पुराण, महाभारत, संपूर्ण रामायण आणि आपली भगवद्गीता या विषयांवरती पण आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतील. आणि त्याचसोबत तुम्ही इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे भजन आहेत, पाठ आहेत, आरती आहेत, मंत्र आहेत, चालिसा आहेत आणि हे सर्व आपण ऐकूही शकतो. आणि ह्याच्यात मंत्र जे दिलेले आहेत त्यामुळे काय होतं, आपण मंत्र बघून वाचून त्याला लक्षातही ठेवू शकतो, कारण आपण त्याला ॲपमध्ये बघून वाचू. आणि या ॲपचं नाव आहे श्रीमंदिर ॲप. एकदम चांगला ॲप आहे, तुम्ही पण जावा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गुगल प्ले स्टोअरवर जावा, श्रीमंदिर ॲप डाउनलोड करा आणि नक्कीच वापरून बघा, एकदम छान आहे.